नमस्कार, मी श्रद्धा भोसले आज पाटेकर आणि उपरलकर देवताचा आशीर्वाद घेऊन आज सावंतवाडी नगर अध्यक्षाच्या पदासाठी BJP मधून अर्ज घातलं केला आहे। सामान्य देवेंद्र फडणवीस जी, नारायण राणे जी, रवींद्र चौहान जी, नितेश राणे जी आणि बाकीचे नेतेच्या आशीर्वादाने आज आम्ही सर्वांनी BJPचा अर्ज दाखल केला आहे। आम्हाला आशा आहे की सावंतवाडीचे लोक आम्हाला आशीर्वाद देतील आणि सपोर्ट करतील। आम्हाला सावंतवाडीला सुंदर आणि विकसित करायचं आहे आणि त्याच्यासाठी आमची आम्हाला एक टाइम संधी भेटली तर आम्ही ते करून दाखवेल। आमचं जे स्वप्न आहे की सावंतवाडीला पूर्ण एकदा सुंदर वाडी करायचं आहे, तर ते आम्ही नक्की सार्थ करून दाखवूया। नमस्कार।